नमस्कार, रसस्वादमध्ये आपलं स्वागत आहे। आज आपण वेज चीज मॅगीची रेसिपी बघणार आहोत। तर त्यासाठी लागणारे साहित्य बघून घेऊया। अर्धा छोटा कांदा बारीक चिरलेला, 2 चमचे मटार, 2 चमचे गाजर आणि चीजचे आपण 2 क्यूब्स घेतलेले आहे। तुम्हाला पाहिजे तर तुम्ही फक्त एक वापरला तरी चालेल। आणि आपल्याला मॅगी लागणार आहे। तर आता मॅगी करायला घेऊया। 1 चमचा बटर घालूया। सगळे भाज्या घालून घेऊया एकत्र। आणि आता फुल गॅसवर हे परतवून घ्यायचे आहेत आपल्याला। गॅस फुल ठेवलेला आहे। थोडंसं मीठ, फुल गॅसवरतीच आपल्याला हे भाज्या सॉटे करून घ्यायचे आहेत। भाज्या व्यवस्थित सॉटे करून झालेले आहे। आता मॅगीचा टेस्ट मेकर घालूया। परतून घेऊया व्यवस्थित। मॅगी शिजण्यापुरतं पाणी, पाण्याला आता उकळी येऊ देऊया। पाण्याला चांगली उकळी आलेली आहे। आता 1 पॅकेट मॅगी घालूया। मॅगी आता शिजू देऊया। मॅगी शिजत आलेली आहे। चीज घालूया यात आता। आपण यामध्ये थोडं जास्त पाणी ठेवलेलं आहे, म्हणजे मॅगी थोडी ओली राहील। जास्त सुकी केलेली नाही आहे। तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे सुकी किंवा ओली ठेवू शकता। आता चीज मेल्ट करून घेऊया। मॅगी तयार झालेली आहे। थोडं पाणी ठेवलेलं आहे आपण यामध्ये। गॅस बंद करूया। आपली वेज चीज मॅगी रेडी आहे। ही खूप चविष्ट झालेली आहे। तर तुम्हीही अशा प्रकारे ही चीजी मॅगी करून बघा आणि आम्हाला कळवा ही कशी होते ते। हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि रसस्वादला सबस्क्राईब करा। धन्यवाद।